नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. सुखी जीवनाचा मंत्र डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या लाईव्ह भागात तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. चर्चेला सुरुवात करण्याआधी आपल्याला माहीतच आहे की याआधी आपण या कार्यक्रमात सेक्स आणि त्या संदर्भातले जे विविध महत्त्वाचे भाग आहेत त्याविषयी शास्त्रोक्त माहिती डॉक्टरांकडून जाणून घेतलेली आहे. मग त्यात सेक्स आणि योगा असेल, म्युझिक आहे, स्विमिंग आहे, झुंबा आहे, सेक्स आणि धूम्रपान किंवा मद्यपान किंवा सेक्सचे फायदे, अशा अनेक विषयावर सरांनी आत्तापर्यंत आपल्याला शास्त्रशुद्ध आणि अगदी सोप्या सहज भाषेत मार्गदर्शन केलेलं आहे. आजही अशाच एका महत्त्वपूर्ण विषयावरती आपण सरांकडून मार्गदर्शन घेणार आहोत. तो विषय कोणता आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याच्या आधी आपण जाणून घेऊया डॉक्टर विजय दहिफळे यांच्याबद्दल थोडंसं. डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सोलॉजिस्ट, यूरोलॉजिस्ट आणि अँड्रोलॉजिस्ट आहेत. डॉक्टरांचे क्लिनिक्स औरंगाबाद, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका, पुणे, नवी मुंबईमध्ये नेरूळ, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, अहमदाबाद आणि दुबईमध्ये आहेत. डॉक्टर नेहमीच देश विदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्स संबंधी मार्गदर्शन करत असतात. डॉक्टरांशी आपण जाणून घेतलेलंच आहे. आता आपण चर्चा करणार आहोत ब्रेस्टचे विविध आकार या विषयावरती, आणि यासाठी आज पुन्हा एकदा डॉक्टर विजय दहिफळे आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत. आपण सरांचं स्वागत करूया. सर नमस्कार, कार्यक्रमात अगदी मनापासून स्वागत. नमस्कार. स्त्रियांच्या शरीराविषयी पुरुषांच्या मनामध्ये आणि अगदी स्त्रियांच्या मनामध्ये देखील अनेक गैरसमज असतात. बरं, हा विषय एवढा खाजगी स्वरूपाचा असतो की त्यावर खुलेपणानं बोलणं, चर्चा करणं म्हणजे पाप वगैरे होतंय की काय, अशा पद्धतीची एक भावना समाजामध्ये रुजलेली आपण पाहतो. आज काळाच्या ओघात कदाचित या सगळ्यात बदल झालेले असतील सुद्धा, पण हे बदल तितकेसे समाजामध्ये रुजलेले नाहीयेत हे आपल्याला सगळ्यांना मान्य करावं लागतं. या व्यासपीठाची निर्मिती करण्यामागे साम टीव्ही आणि डॉक्टर विजय दहिफळे यांनी एकच भावना होती, आणि ती म्हणजे सेक्स, स्त्री पुरुष संबंध याकडे निकोप दृष्टिकोनातून पाहता आलं पाहिजे. गुप्त रोगांवर अबोला धरून राहण्यापेक्षा त्यावर योग्य ते उपचार झाले पाहिजेत, आणि सेक्स एज्युकेशन सारखी संकल्पना समाजामध्ये रुजली पाहिजे. आजच्या या कार्यक्रमात सुद्धा आमच्यासारखंच तुम्ही सुद्धा आमच्यासोबत या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. त्यासाठी तुम्हाला करायचं एवढंच आहे, तुमच्या समस्या आहेत, अडचणी आहेत, तुम्ही थेट आत्ता सरांना विचारू शकता. त्याकरता आमचा स्टुडिओ क्रमांक आहे 022, हा आपला मुंबईचा STD कोड आहे, आणि आपला स्टुडिओचा क्रमांक आहे 66843333, आणि दुसरा एक क्रमांक तोही तुम्ही लिहून घेऊ शकता 7410030228. या कार्यक्रमाला मी आज पुन्हा एकदा सुरुवात करणार आहे. मी जसं आत्ता म्हटलं की सेक्स एज्युकेशन सारखी भावना, संकल्पना ही समाजामध्ये रुजली पाहिजे. डॉक्टरांचं याच्यावरचं काय मत आहे ते मी सुरुवातीला अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. सर पुन्हा एकदा स्वागत कार्यक्रमामध्ये. मी जसं आता म्हटलं की एज्युकेशन, सेक्स एज्युकेशन, आपण हा प्लॅटफॉर्म क्रिएट करण्याच्या पाठीमागं हीच एक मोठी संकल्पना होती. साम टीव्ही असेल किंवा तुम्ही स्वतः 4 वर्षांपासून आपण हा कार्यक्रम लोकांसमोर सादर करतो, आणि तो खूप पद्धतीनं लोकांच्या पसंतीला उतरलेला आहे. नक्की याच्या पाठीमागची भावना आणि तुमचे आजचे त्याच्या पाठीमागचे विचार काय? नक्कीच सांगूया. या ठिकाणी प्रशांतजी, जेव्हा माझ्याकडं एक जोडपं उपडीमध्ये येतं, सुरुवातीला बऱ्याचदा असं असायचं की हा विषय म्हणजे फक्त पुरुषांचा आणि त्यामध्ये स्त्रियांचा काही संबंध नाही. पण असं अजिबात भाग नाही आहे. कारण दोन्ही कपल जे आहेत हे दोघं सोबत राहणं, समवयस्क समविचाराने एकत्र येणं, आणि बऱ्याचदा काय असतं, जो अपोजिट पार्टनर आहे, त्यांचा फिमेल पार्टनर आहे, त्यांना देखील एक स्टडी अशी झालेली आहे की मेल सेक्शुअल डिस्फंक्शनपेक्षा फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शनचं प्रमाण जास्त आहे. ते जर तुम्ही मोजलं 35 ते 45 वर्षामध्ये, तर 40 ते 50% वर फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन होतं, जे की अजिबात बोललं जात नाही. पण आपलं हे व्यासपीठ उभं झाल्यामुळं, सर्वांना सायंटिफिक माहिती मिळत असल्यामुळं हे त्यांना अतिशय सोपं झालेलं आहे, आणि ते आपल्याकडं स्वतःहून जोडपे येतं, आपल्या समस्या सांगतं. बऱ्याचदा एक पुरुषांमध्ये अशी भावना होते की आता मला काही गरज नाही, आणि मला आता सध्या मी एकदम ओके आहे, तंदुरुस्त आहे, आणि तुमचंच काय ते बघून घ्या. पण असा भाग नसतो. तर अतिशय चांगल्या प्रकारचे ट्रीटमेंट न लाजता न बुजता तुम्ही जर आले तर त्या ठिकाणी तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट आहेत.
काउन्सिलिंग आहेत, टॅबलेट्स आहेत, बरेचशा वेगवेगळ्या प्रकारचे सेंट्रली ॲक्टिंग, लोकली ॲक्टिंग, पेरिफेरली ॲक्टिंग, गरज पडल्यास पी शॉर्ट सर्किट थेरपी, अशा ट्रीटमेंटमुळे तुम्हाला अतिशय चांगला रिझल्ट येतो. आणि सध्या डायबिटीज, ब्लड प्रेशर, ओबेसिटी हा अतिशय कॉमन प्रकार आहे. आणि हे माझ्याकडं जेव्हा हे सर्व अप्रोच येतात त्यावेळेस एकच गोष्ट लक्षात येते, मला डायबिटीज झाला आणि आता माझं काय सेक्शुअल लाईफ संपलं, आता होणं शक्य नाही, असं अजिबात नाही. तुम्ही सर्वांनी प्रथमतः धीर धरून या ठिकाणी तुम्ही तुमच्या या क्लिनिकला व्हिजिट देणं, ओपनली त्या ठिकाणी सांगणं. आणि सर्व मित्रांना मी सांगतो, डायबिटीज, BP हे लाईफस्टाईल डिसऑर्डर आहेत. तुमचं डाएट, योगा, प्राणायाम, आहार हे मेंटेन केलं, व्यसनं कंट्रोलमध्ये जर आणली तर अशा कंडिशनमध्ये या डायबिटीज, ब्लड प्रेशरचे डोजेस कमी होतात आणि त्याची देखील जे साईड इफेक्ट असतात त्या आजाराच्या मेडिसिनचे ते देखील कमी होऊन आपल्याला हे सेक्शुअल फंक्शन अतिशय नॉर्मल करता येतं. निश्चितपणानं सर, आजचा जो आपला विषय आहे Sure. ब्रेस्टचे विभिन्न आकार नक्कीच, किंवा नक्कीच. विविध आकार आपण हो, म्हणू. हो. त्यातलाच एक प्रश्न मला अच्छा, विचारायचा आहे. चालेल. म्हणजे क्रायल्स ब्रेस्ट आपण जे म्हणतो, ओके. हे नक्की काय असतं आणि ते ॲबनॉर्मल असतं की नॉर्मल असतं? अच्छा, व्हेरी गुड क्वेश्चन. हे बघा, ब्रेस्टच्या आकाराबाबत स्पेशली स्त्रियांमध्ये जर पाहिलं, प्रत्येकजण सेम असणं शक्य नाही. 27पेक्षा जास्त त्याचे आकार आहेत. जसं तुम्ही आत्ताच बोलली, क्रायोलाज ब्रेस्ट काय असतात, क्रायोलाज ब्रेस्ट दिसायला कसे दिसतात. सर, एक कॉल येतोय, आपण घेऊया. हो, नंतर डिस्कशन चालू ठेवू. निश्चितपणे चालेल. आपण कॉल घेतोय. अनिल आहेत भोसरी, पुणे येथून. त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला अनिल, काय समस्या आहे आपली? हा, बोला. अनिल, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का? हॅलो. हा, बोला. हॅलो. ऐकतोय, आम्ही बोलत राहतो. हॅलो. हा, आम्हाला आवाज येतोय, तुम्ही बोलत राहा. हॅलो. हा, आवाज येतोय, तुम्ही बोला. आवाज येतोय का सर? हा, येतो, बोला तुम्ही. ऐका ना सर, हा. माझी मिसेस आहे ना, गर्भाची पिशवी काढलेली आहे. हा. हा. ते आणि लघवीला त्रास होत होता, बिलकुल लघवी होत नव्हती, म्हणून काढलेली गर्भाची पिशवी. पण तरी पण तो काही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. बरं, तर इथं आणखी काही प्रॉब्लेम आहे का? संबंध करण्यामध्ये काही प्रॉब्लेम येतो का? ठीक आहे, एक प्रश्न आपल्या लक्षात आलाय त्यांचा, आपण त्यांना उत्तर देऊया. हे बघा, बरेचदा काय होतं, मला हे अतिशय महत्वाची गोष्ट आहे की लघवीचा त्रास आहे किंवा बरेचदा व्हाईट डिस्चार्ज होतोय. मग अशा केसेसमध्ये ठीक आहे बाबा, आता मुलं वेळ झाली, सर काही सेटल झाला, आता गर्भाशयाची पिशवी काढून टाका. मग त्यामुळे काय होईल, इन्फेक्शन कमी होईल, लघवीचाही त्रास कमी होईल. अशा गोष्टी नसतात. इन्व्हेस्टिगेशन करून नेमकं हा गर्भाशयाचा त्रास कशामुळे आहे, त्या ठिकाणी खरंच लघवीची जी संस्था आणि हे दोन्ही संस्था वेगळ्या असतात. यांचं म्हणणं आहे हे एकमेकाला कॉन्स्टिपेशन जरी झालं ते समोरच्या पार्टनरला ड्रायनेस येणं, संबंध करताना पेन होणं, वेदना होणं, अशा गोष्टी करत असतात. तर हे करायला जातात आणि त्यांना आता परत सांगतात की हे करून देखील त्यांना नॉर्मली ते बर्निंग आहे किंवा आग होणं आहे कंट्रोलमध्ये येत नाही. ह्याचाच अर्थ एक सांगेन, तज्ज्ञांना भेटल्यानंतर खरंच त्याचं निदान होणं आणि निदान झाल्यानंतर बऱ्याचदा मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट सुरू ठेवून मग आपण त्याला पुढे ट्रीटमेंट द्यायला पाहिजे. आणि नक्कीच आमच्या सुखी जीवनाच्या मंत्राचं पुस्तक पाहिलं, त्यात खूप माहिती मिळेल. नक्की. निकिता आहेत परभणीवरून, चालेल. त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला निकिता, काय समस्या आहे आपली? बोला. बहुतेक त्यांचा फोन काही व्यत्यय असेल, आपण ते उत्तर देऊया. निश्चित. क्रायोलाज ब्रेस्ट काय ते? निश्चित. हे बघा, क्रायोलाज ब्रेस्ट म्हणजे पेन्सिल सारखी दिसणारी बरेचदा काय असतं, काही ब्रेस्ट हा बेस ब्रॉड असण्यापेक्षा नॅरो असतो आणि सेम तो भाग पुढे प्रोट्रूड होतो. म्हणजे एखाद्या टीचर ब्रेस्ट त्याला देखील म्हणतात, कारण हातामध्ये पेन्सिल घेतल्यासारखे ते असतात. हे देखील ब्रेस्ट टोटली नॉर्मल असतात. आणि समजा ह्यात काही बदल करायचा असेल तर कॉस्मेटिक सर्जरी आहे किंवा सेक्सॉलॉजी, अँड्रॉलॉजी, युरॉलॉजिस्टला भेटल्यानंतर पाहिजे त्या शेपमध्ये त्याला चेंज करता येतं. त्या शेपमध्ये आपल्याला बदल करता येतो. आणि परत आणखी महत्त्वाचं सांगतो, बऱ्याचदा प्रशांतजी काय होतं, ह्या ब्रेस्टवरनं सुद्धा साईजवरनं एवढी वादावादी होते की अनइक्वलच आहेत, मग तिची पाहिजे ती साईजच नाही आहे, नंतर मला ते अट्रॅक्टच होत नाही किंवा मला त्यात एन्जॉयमेंटच मिळत नाही. तर अशा प्रकारच्या गोष्टी या ठिकाणी मनात न ठेवता तज्ज्ञांना भेटल्यानंतर नक्कीच त्यांना जो पाहिजे तो शेप, आकार देऊन त्याला नॉर्मल करता येतं. निश्चित. निकिता मॅडमचा पुन्हा एकदा फोन घेऊया, आलेला हरकत आहे. नाही. निकिता आहेत परभणीवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला निकिता, काय समस्या आहे? नमस्कार सर. नमस्कार, बोला.
सर मला एक विचारायचं होतं की स्त्रियांमध्ये कॉन्स्टिट्यूशन किंवा दीर्घकालीन जर खोकला असेल म्हणजे बरेच 2-4 महिन्यापासून, ओके. तर ते खोकल्यामुळे त्याच्या मायांगावर काही परिणाम होतो का? आणि त्यासाठी काही एक्सरसाइज किंवा योगा असतील तर त्या सांगा. ओके. कारण तुमचं शो अतिशय म्हणजे एकदम सायंटिफिक माहिती त्यामध्ये असते. ओके. तर त्यामुळे मला तो प्रश्न विचारायचा वाटला, तर त्याचं थोडं समाधानकारक उत्तर पाहिजे होतं. खरं तर हा खूप महत्वाचा मुद्दा. मी थोडंसं तुम्हाला सांग, सांगतो. हरकत नाही, हरकत नाही. स्त्रियांना स्वतःहून प्रश्न विचारण्याची इच्छा होणं ते सुद्धा अशा पद्धतीच्या ज्याच्यामध्ये अनेक वेळेला खाजगी स्वरूपामध्ये बोलणं सुद्धा स्त्रिया टाळतात, बरोबर आहे, बरोबर. चर्चा करणं टाळतात आणि नेमकं काय होतंय, दुखतंय, खुपतंय त्या सांगत नाहीत. कारण का तर एक लज्जा म्हणूया आपण, नाही, नक्कीच, एक जो पार्ट असतो स्त्रियांचा दागिना आहे असं म्हणतात, पण त्याच्यामुळे त्या पुढे येत नाहीत आणि मग त्याची जे परिवर्तन पुढे जाऊन एखाद्या असाध्य आजारांमध्ये होतं ते खूप चुकीची गोष्ट आहे आणि कदाचित जीव जाण्याची सुद्धा शक्यता असते. इव्हन काय सांगा? डायव्होर्सेस पर्यंत लोक जातात या निश्चित, केसमध्ये. निश्चित. हे बघा, कॉन्स्टिपेशन होणं कॉमन आहे, क्रॉनिक कफ असतो, ब्रॉन्कायटिस आहे किंवा काही कारणामुळे काय होतं पोटातील प्रेशर वाढत जातं. अशा प्रकारच्या कफिंगमुळं, अशा प्रकारच्या कॉन्स्टिपेशनमुळं बऱ्याचदा खाली जो असतो मायांगाचा भाग हा वाईड व्हायला लागतो, ढिला व्हायला लागतो, लॅक्स व्हायला लागतो. मग अशा लॅक्सिटीमुळे आपल्या पार्टनरचा इंटरेस्ट त्यात कमी होतो. मला सरळ पार्टनर सांगतो, सर मला काही यामध्ये इंटरेस्ट नाही, पाहिजे ते एन्जॉयमेंट मला मिळत नाही, मेल पार्टनरला देखील मिळत नाही, फिमेल पार्टनरला देखील मिळत नाही. तर अशा वेळेला काय विचारलं, कुठली एक्सरसाइज करायला पाहिजे? किगल एक्सरसाइज नावाची एक्सरसाइज आहे. किगल एक्सरसाइजमध्ये थोडक्यात या ठिकाणी सांगतो, पेल्विक फ्लोअरच्या ज्या मसल आहेत ते आकुंचन आणि प्रसरण कमीत कमी 10 सेकंद मेंटेन ठेवून 20-30 वेळा जर केलं तर तो भाग टाईट होतो, लघवीचं कंट्रोल येतं, त्याचबरोबर योनीचा आकार देखील त्या ठिकाणी लहान होऊन त्याचं फिटनेस हे मेंटेन राहतं. निश्चित. सर संध्या उबाळे आहेत जामखेडवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला संध्या, काय समस्या आहे आपली? नमस्ते सर. नमस्कार. नमस्ते, बोला. मुलींनी आणि स्त्रियांनी आपले ब्रेस्ट मोठे होण्यासाठी मेडिकल स्टोअर्स मधील औषधांचा आणि ऑइलचा वापर करणे योग्य आहे की नाही याबद्दल सांगा सर. अतिशय सुंदर प्रश्न. आणि काउंटर सेल, मी स्वतः मनाने त्या ठिकाणी काउंटरला जायचं, डायरेक्टली काहीतरी तेल पाहिजे, काहीतरी त्याला हार्मोन पाहिजे मागायचं आणि आता माझी साईज मोठी करायची असं होत नसतं. त्याचं जर नॉर्मल तुम्ही अनाटॉमी पाहिलं तर मॅमरी ग्लँड्स आहेत, त्या ग्लँड्सला इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉनमुळे मिळणारं स्टिम्युलेशन आहे. प्युबर्टी आहे, प्युबर्टीत आल्यानंतर नॉर्मली त्याचा आकार हा वाढत असतो. पण काही कारणामुळं बऱ्याचदा काय असतं, जेनेटिक हिस्ट्री आहे किंवा ही मॅमरी लाईन बरोबर नसल्यामुळं त्या ठिकाणी ती डेव्हलपमेंट होत नसते. 18 वर्षापर्यंत आपण वाट पाहतो डेव्हलपमेंट होण्याची, पण त्या पलीकडे देखील वाढ होत नसेल तर अशा प्रकारचा ऑइल मसाज म्हणा किंवा इतर गोष्टींनी त्याला काही वाढवता येत नसतं. अतिशय ॲडव्हान्स प्रकारच्या कॉस्मेटिक सर्जरी त्यात निघालेल्या आहेत. बऱ्याचदा त्या ठिकाणी आपण बलून इन्फ्लेशन आहे, फॅट इंजेक्शन आहे किंवा समजा तुम्हाला आणखी शेपमध्ये इम्प्रूव्हमेंट करायचं असेल तर ब्रेस्ट इम्प्लांटसारख्या अतिशय सुंदर अशा कॉस्मेटिक सर्जरी आहेत. त्यामुळे एकच सांगेन, स्वतःहून सल्ला न घेता तज्ज्ञांचा डायरेक्ट काउंटर सेलवरनं असं काहीतरी घेणे, ट्रीटमेंट चालू करणे, जसं ब्रेस्टचं आहे ना तसं सेम इव्हन लिंगाबाबत देखील घडतं की मला साईज वाढवायची आहे, मोठं करून पाहिजे आहे. अशा केसमध्ये काहीतरी काउंटरची मेडिसिन घ्यायची, काहीतरी सुरू करायचं असं अजिबात करायचं नाही, कारण त्याचे दुष्परिणाम असतात. अतिशय जसे हे ब्रेस्ट इम्प्लांट आहेत त्याचप्रमाणे मेल्ससाठी सुद्धा पी शॉटसारखे इंजेक्शन्स आहेत. बऱ्याचदा गरज पडल्यास त्याचे स्कॅफोल्ड असतात रुंदी वाढवण्यासाठी किंवा बऱ्याचदा इम्प्लांट सर्जरी केल्यानंतर देखील त्या ठिकाणी त्याचा साईज शेप वाढवता येतो. त्यांना एकच सांगेन संध्यांना, तज्ज्ञांना भेटल्यानंतर अतिशय सुंदर अशा प्रकारचं डिसिजन त्यांना घेऊ द्या काय करायचं ते, त्यातनं तुम्हाला उत्तम रिझल्ट येईल आणि त्यामुळे नक्कीच त्यांना काही काळजी करायची गरज नाही. सर पुढचा कॉल येतोय, नितीन आहेत रबाळे या ठिकाणून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला नितीन, काय समस्या आहे आपली? हा नमस्कार सर. नमस्कार, बोला. नमस्कार. अच्छा सर, 42 नंतर जर का मुलांसाठी वगैरे प्रयत्न करत आहेत तर ते योग्य आहे की अयोग्य आहे? परत एकदा प्रश्न विचारा. माझं वय 42 आहे. तर 42 मला 2 मुली आहेत, नंतर जर आम्ही ट्राय करत असतो तर ते योग्य आहे की वयानुसार की कमी आहे? म्हणजे 42 नंतर तुम्हाला आता समजा काही अपत्य पाहिजे ते योग्य आहे का? योग्य, बरोबर आहे? हो बरोबर. तुमच्या पत्नीचं वय सांगा मला. माझ्या पत्नीचं वय 40 वर्ष आहे. बरं बरं, ठीक आहे, काही हरकत नाही, सांगूया ना. लेट प्रेग्नन्सी काय असं बघा, ॲव्हरेज तुम्ही एज जर काढलं तर जास्तीत जास्त 25 ते 35 हा जो पिरियड असतो, ह्या पिरियडमध्ये जे अंडकोश बनतात, त्याच वेळेला जे स्पर्म बनतात, हे मोटिलिटी चांगली असते,
DNA स्ट्रॉंग असतो, फर्टिलायझेशन होऊन अतिशय नॉर्मल प्रकारचं सुदृढ बाळ होणे हे महत्त्वाचं असतं. वय जसं वाढत जाईल तसं जे अंडकोश आहे त्याची संख्या कमी होते, स्पर्म मोटिलिटी कमी होते. ते एकच सांगेन, एकदा यांनी तज्ज्ञांना भेटून स्पर्म टेस्ट करावं, यांचं ओव्हरियन फॉलिक्युलर स्टडी करावं. एकदम करताच येत नाही असं म्हणता येणार नाही, पण अंडर मेडिकल सुपरविजनमध्ये त्यांनी केलं तर नक्कीच त्यांना चांगला अपत्य होण्याची शक्यता जास्त वाढते. निश्चितपणानं खूप छान असं मार्गदर्शन. जसं मी मगाशी म्हटलं की खूप महत्त्वाचा, अत्यंत खाजगी पण महत्त्वाचा हा खूप आरोग्याच्या दृष्टिकोनातून असलेला प्रश्न आहे. आणि त्याकरता आज अशा पद्धतीच्या एका ओपन प्लॅटफॉर्मवरती ज्यावेळेला सर बोलतात, मार्गदर्शन करतात, माहिती सांगतात, त्यावेळेला ती खूप शास्त्रोक्त पद्धतीची असते आणि त्याच्यामुळे त्याचा खूप गांभीर्यानं विचार व्हायला हवा. ब्रेकची वेळ झालेली आहे, मात्र ब्रेक नंतर सुद्धा सर एका खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहेत. तो विषय असा आहे, मेड मेन्स ब्रेस्ट काय असतात, अशा पद्धतीचा एक प्रश्न नेहमीच उपस्थित केला जातो. तर त्याचं उत्तर नेमकं काय आहे, ते नॉर्मल असतात, ॲबनॉर्मल असतात, नेमकं काय असतं याविषयी सर बोलणार आहेत. पण आत्ता वेळ होते एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा सुखी जीवनाचा मंत्र डॉक्टर विजय दैफळे यांच्यासोबत. विश्रांतीनंतर सुखी जीवनाचा मंत्र डॉक्टर विजय दैफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागामध्ये तुमचा पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. एक फोन येतोय, तो आधी आपण सर पहिल्यांदा हरकत नाही, घेऊया. रोहित आहेत बेळगाववरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. रोहित बोला, काय समस्या आहे, काय अडचण? हॅलो डॉक्टर, नमस्ते डॉक्टर. नमस्ते रोहित, बोला. मी रोहित बोलत आहे. बोला सर, मी बेळगावच नाही. बोला. सर, मी दर शुक्र तुमचं पाहून मी तुम्हाला कॉल करतो. हो सर, मला आता जेंट्सना बघितलं तर मला फारच अट्रॅक्शन व्हायलंय सर. बर, ठीक आहे. बाकी आणि मग आणखी? सर मास्टरबेशन सगळं बंद केलंय सर मी. ओके ओके. हा, तर मग मन कंट्रोल ठेवून आता नॉर्मली आता फिमेल अट्रॅक्शनचं ते काय प्रॉब्लेम नाही आहे सर मला. बर बर बर. सर मला मेल अट्रॅक्शनचं एस्पेशली ओल्ड पीपलचं फार अट्रॅक्शन होऊन हे व्हायलंय सर, बाकीचं ठीक काय आहे, नाही ठीक आहे. आहे. आणि पेनिस बी मोठं ज्यादा स्ट्रॉंग आणि मोठं व्हायलेलं आहे. आम्ही योगासनाने फूडवर कंट्रोल ठेवलेलं आणि काय ओके. सजेशन असलं तर सांगितलं तर बेटर. नॅचरल बरं. टोटल मी स्ट्रॉंग व्हायला पाहिजे सर. बर बर. किती वर्ष झालं लग्नाला तुम्हाला? आता 3 वर्ष झालं. 3 वर्ष झालं. कुणी एखादा बॉयफ्रेंड वगैरे आहे कोणी? नाही तसं नाही काय नाही का? सर. बरं बरं, ठीक आहे. काय हरकत नाही, सांगूया तुम्हाला. ते विचारतात की माझं माइंड डायव्हर्शन जे जास्त आहे ते थोडं कंट्रोल करायचं. बरोबर. हे बघा काय असतं माहिती का, तुम्हाला म्हणजे कोणाला काय कसं करायचं वाटतं ह्या काही लिमिट नसतात. तर आपली फ्रेम आहे, टाइम, प्लेस, पर्सन, कंडिशन, कल्चर, सेफ्टी, कन्सेंटिंग आणि आपला ओन आणि नोन पार्टनर, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या फ्रेमला लक्षात घेता स्विमिंग आहे, योगा, एक्सरसाइज, प्राणायाम, चांगले अतिशय औषधं आहेत बरेचसे. हस्तमिथून कंट्रोलमध्ये आणण्यासाठी आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात माहिती दिलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही ते रेफर केलं म्हणजे नक्कीच आणखी त्यांना यामध्ये डायव्हर्शन कमी करण्यासाठी आणि बाकीच्या गोष्टीसाठी अतिशय चांगल्या ट्रीटमेंट आहेत. त्यांनी तज्ज्ञांना भेटायला नक्कीच हरकत नाही. निश्चित. आणि सर आता आपण जो विषय म्हटला होता ब्रेकवर जाण्याच्या आधी, मॅडमेन्स ब्रेस्ट नक्की काय असतात, ते नॉर्मल असतात, ऑबनॉर्मल असतात, नक्की काय असतात? व्हेरी गुड. हे बघा, त्या मॅडमेन्स हे एक प्रकारचे एक सिरीज आहे, त्यावरून हे नाव आलेलं आहे. समजा एखादा आपण रुमाल असा घडी केला आणि त्याला असं बाहेर ओढला, आपण असा त्रिकोण एखादा असा बाहेर निघतो, ट्रायंग्युलर शेपेड जो कोनिकल असतो, अशा ब्रेस्टना मॅडमेन्स ब्रेस्ट असं म्हणतात. म्हणजे बेस ब्रॉड आहे आणि एकदम नॅरो असून समोर टोक निप्पलजवळ आलेलं आहे, पण हे देखील नॉर्मल असतं. त्यामुळं पार्टनरली कुठल्याही प्रकारे हे ॲबनॉर्मल काय आहे, मग फिडिंगला प्रॉब्लेम येईल का किंवा माझ्या ॲक्टिव्हिटीला प्रॉब्लेम येईल का असं समजून घ्यायचं नाही. आणि नक्कीच काही बदल हवा असेल तर ते तज्ज्ञांना भेटू शकतात. निश्चित. कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यामध्ये आहोत आणि खूप महत्त्वाचा विषय जो आपण दरवेळेला करतो, नक्कीच. क्विज. Yes. त्याचं उत्तर ऐकायला लोक खूप उत्सुक असतात. Next. विनर कोण आहे ते बघायला Yes, उत्सुक yes, असतात. नक्कीच. त्यामुळे यावेळचा विनर कोण आहे? डेफिनेटली ऋषी पाटील बीडचे, यांचं मनापासून अगदी अभिनंदन. आपल्या सेंटरला आले, प्रोटीन्स नवीन आलेले आहेत ते घेतले, पुस्तक घेतलं, मराठी, हिंदी, इंग्रजी ह्या आवृत्ती घेतल्या आपल्या मित्रांसाठी. आणि त्यांनी खूप दिवसापासून भेटायचं होतं आणि पुस्तक देखील वाचायचं होतं, आपल्या मित्रांसाठी देखील घेऊन गेले. आणि हा आपला प्रोग्राम एकटेच नाही, तर आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवला आहे, फेसबुकचा ग्रुप बनवला आहे. 150 ते 200 लोक हे पाहत असतात. त्यांचं अतिशय अभिनंदन, कौतुक. आणि अशाच प्रकारे परत सहभागी व्हायचं असेल तर चिठ्ठी काढावी. पाहूया कोण लकी प्रसर आहे ज्याला गिफ्ट घेणं, पुस्तक घेणं. पण ह्या आपल्याला गोष्टी पाळायच्या सध्या. आणखी ओमायक्रॉनचं सावट गेलं नाही बरं का सर आजचा विजेता? नक्की. आता पाहूया आता आपण कुठं जातो ते. वा, आपण गेलो पुसद, विदर्भामध्ये. हां, मोहन पवार यांचं अगदी मनापासून अभिनंदन.
कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं. तर डेकोरेटेड ब्रेस्ट काय असतात. बऱ्याचदा कुतूहल वाटलं डेकोरेटेड काय असतात, तर ते छान उत्तर दिलं. बऱ्याचदा काय होतं, फोरप्लेसाठी काही जण काही सोन्याच्या रिंग आहेत, काही त्याला डायमंड असलेले घटक आहेत, असे पार्ट्स त्या ठिकाणी निपलमध्ये किंवा ॲरिओलाल रिजनमध्ये वापरले जातात आणि त्याचा उपयोग तुम्हाला फोरप्लासाठी होतो. पण हे तुमच्या पार्टनरच्या संमतीने अतिशय अचूक उत्तर. आणि असंच तुम्हाला उत्सुकता असेल की आता आपल्याला कशाचं उत्तर द्यायचं, बरोबर आहे, तर प्रश्न विचारायला लागेल. तर मॅडमेन्स ब्रेस्ट काय असतात आणि ते नॉर्मल असतात का. काही कारणामुळे शो मिस झाला असेल, साम टी व्ही सुखी जीवनाचा मंत्रवर टाईप जरी केलं पूर्ण शो पाहता येईल. टेक्स्ट करा, मेसेज करा, डायरेक्टली फोन लावा, ईमेल करा, कार्यक्रमात सहभागी व्हा. आणि नक्कीच प्रशांतजी आपल्या सर्व दर्शकांचं मनापासून अभिनंदन. भगिनी जे आहेत, आपले जे मित्रवर्ग आहे, प्रौढ आहेत, सर्वांचं, कारण याचा लाभ घेऊन कसे ते माझ्याकडे येतात ते दररोजच्या मी उपडीमध्ये अनुभवत असतो. आणि खरंच कुठेतरी कायापालट होऊन नवीन सुखी जीवनाचा मंत्र सर्वांनी ओपन होऊन सुरू केला आहे. त्याबद्दल परत एकदा अभिनंदन. आणखी काही असेल तर सांगू शकता. निश्चितपणाने खूप छान असं मार्गदर्शन आजच्या विषयाच्या निमित्तानं. आमचं सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की कुठलीही समस्या, सेक्ससारखी समस्या पर्टिक्युलर आणि त्याच्यामधून येणारे जे विविध आजार आहेत, मनात ठेवून किंवा ते जवळ जपून राहू नका. पुढे या, बोला. डॉक्टर विजय दैफळे आणि त्यांची जी संपूर्ण टीम आहे, हे गेल्या अनेक वर्षांपासून हे सगळं कार्य सुरू आहे. त्याच्यामुळे निश्चितपणानं ठाम अशा पद्धतीचे उपाय आणि मार्गदर्शन डॉक्टरांकडे उपलब्ध आहे. आत्ता टी व्ही स्क्रीनवरती डॉक्टरांचा नंबर सुरू आहे. सुखी जीवनाचा मंत्र नावाचं जे पुस्तक आहे सरांचं, ते अतिशय सुंदर आहे. ते तुम्ही वापरू शकता, वाचू शकता, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला हा मार्ग निश्चित मिळू शकेल. सर, तुम्ही आजच्या कार्यक्रमात आलात आणि एवढी छान माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली, त्यासाठी अगदी मनापासून आभार. आणि याबरोबरच वेळ होते इथेच थांबण्याची. पुढच्या शुक्रवारी डॉक्टर आपल्यासोबत असेच असणार आहेत. त्यामुळे पुढच्या शुक्रवारी पाहायला विसरू नका सुखी जीवनाचा मंत्र डॉक्टर विजय दैफळे यांच्यासोबत. नमस्कार.